नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। उद्धव ठाकरे चपट्या पायाचे मुख्यमंत्री, मंत्री नितेश राणेंचा टोला। डीपीडीसीत होमवर्क करून या, मंत्री नितेश राणेंचा इशारा। आणि शेतकरी महिलांनी पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांना धरलं धारेवर। आता पाहूया सविस्तर बातम्या। नारळाच्या शुद्ध तेलामध्ये नैसर्गिक वनस्पतींचे 13 प्रकारचे नैसर्गिक घटक वापरून कोल्ड प्रेस पद्धतीनं बनवण्यात आलेले कोकणातील केसांची नैसर्गिक वाढ आणि सौंदर्य वाढवणारे एकमेव ब्रँड म्हणजे कृपा हेअर टॉनिक। रत्नागिरीतील कृपा हेअर टॉनिक 39 वर्ष आपली विश्वासार्हता जोपतोय। रत्नागिरी जिल्ह्यातील धोपावे या छोट्या गावात 1985 मध्ये सुरू झालेल्या कृपा हेअर टॉनिक ब्रँडनं आज मोठी भरारी घेतली आहे। राजन दळी आणि रसिका दळी या दाम्पत्यानं आपल्या मूळ गावातील बेरोजगारीची समस्या ओळखून एका छोट्या 100 चौरस फूट खोलीतून उत्पादनाची सुरुवात केली। आज ते एक पूर्णतः सुसज्ज उत्पादन युनिटमध्ये रूपांतरित झालंय। गेल्या 39 वर्षात महाराष्ट्र आणि गोवा, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आदी राज्यात कृपा हेअर टॉनिक यशस्वीपणे वितरित केलं जाते। विशेष म्हणजे आजपर्यंत कोणत्याही ग्राहकाकडून कोणत्याही दुष्परिणामाची तक्रार आलेली नाही। याचं श्रेय संस्थापकांच्या उच्च गुणवत्तेच्या आणि नैसर्गिक घटकांच्या वापराच्या तत्वज्ञानाला जातं। विशेष म्हणजे हे उत्पादन बालकांपासून प्रौढांपर्यंत स्त्री पुरुष दोघांसाठी सुरक्षित, प्रभावी आणि गुणकारी आहे। कोणतेही रासायनिक रंग अथवा घटक न वापरता ज्यात आवळा, वडाची साल, मेहंदी, ब्राह्मी, जास्वंद, भृंगराज यांसारख्या शक्तिशाली औषधी वनस्पतींचा समावेश आहे, ज्यामुळे केसांना आवश्यक पोषण मिळतं, केसांची मुळं मजबूत होतात आणि त्यांना निरोगी ठेवतात। कृपा हेअर टॉनिकची वैशिष्ट्य देखील पाहूयात। नैसर्गिक घटकांचं नैसर्गिक फॉर्म्युला केस गळती कमी करून नवीन केसांची वाढ आणि सौंदर्य प्रोत्साहित करतो। अल्पायुष्यात केस पिकणं आणि टक्कल पडण्यास प्रतिबंध आणि डोक्याच्या त्वचेला पोषण देतं। पुरुष आणि महिला, आबालवृद्ध सर्वांसाठी उपयुक्त आहे। विशेष म्हणजे लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सर्वात लांब केसांसाठी नाव नोंदवलेल्या रेश्मा कांबळे या बालपणापासून कृपा हेअर टॉनिकचा वापर करतात। संस्थापक अभिमानानं सांगतात की आईनं आपल्या मुलांच्या केसांचं नैसर्गिक सौंदर्य जपण्यासाठी वापरलेलं हे कृपा हेअर टॉनिक आज मुलेही पुढच्या पिढीसाठी वापरतायत। आज कृपा हेअर टॉनिक महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोव्याहून अनेक राज्यात सर्व मेडिकल, जनरल स्टोअर्समध्ये उपलब्ध असून ग्राहकांचा विश्वासही वाढतोय। अधिक माहितीसाठी संपर्क 70 57 83 89 89। चिपी विमानतळाचा उद्घाटनाचा बोर्ड बदलायला हवा असं म्हणत पालकमंत्री नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय। वराड पुलाच्या उद्घाटनानंतर ते बोलत होते। आता 10 वर्ष एवढं वर्ष हा पूल बनत नव्हता। कदाचित निलेश साहेबांना आमदार बनण्यासाठी काही गोष्टी थांबल्या होत्या। निलेश साहेब आमदार झाले आणि बघा लगेच पूल बनला आणि सगळ्या गोष्टी व्हायला सुरू झालेल्या आहेत। कुडाळ मालवणच्या जनतेला तर रोजच दिवाळी होत चाललेली आहे। रोज काय ना काहीतरी चांगले निर्णय होत आहेत, रोज काय ना काहीतरी माहिती येते, सरकार दरबारी असो, निधीच्या निमित्ताने असो। निलेश साहेब निवडून आल्यानंतर कुडाळ मालवणच्या जो काही विकासाचा बॅकलॉग आहे, एक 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 सगळ्या गोष्टी भरत चाललेल्या आहे। म्हणून हा पायगुण असतो खरं म्हटलं। चांगली लोक सत्तेवर आणि त्या पदावर बसले तर बघा सगळ्या गोष्टी कशा व्हायला सुरू होतात। कधी कधी वाटतं सामंत साहेब आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाटी आहे ना ती बदलायला पाहिजे। कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे त्याचं उद्घाटन केलेलं आहे। कदाचित त्या चपटा पायाच्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे त्या एअरपोर्टच बंद पडतोय। म्हणून मध्ये जाऊन ते पूर्ण दरात ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडे विचार करायला पाहिजे। मागच्या 10 वर्षात विरोधी पक्षात होतो, त्यामुळे सत्ताधाऱ्यांना कसं जेरे सांडतात ते माहिती आहे। आता मीच सत्ताधारी आहे, त्यामुळे डीपीडीसीला येताना होमवर्क करूनच या असा इशाराच पालकमंत्री नितेश राणेंनी दिलाय। शिवाय माझ्याकडे जी माहिती आहे ती सिंधुदुर्गसाठी धक्कादायक आहे असंही नितेश राणे म्हणाले। पाहुयात वराडमध्ये नेमकं काय घडलं। कुठलाही प्रकल्प कितीने सुरू झाला, कितीने संपायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीच्या काटेकोर पद्धतीने
आपल्याला इथे जिल्हाधिकारीची नियोजन करायचं आहे. काही दिवसापासून जिल्ह्याच्या आता जिल्हा नियोजन बैठक 3 तारखेला आहे. पालकमंत्री असलो तरी पण राणे साहेब आहे, निलेश साहेब आहेत, केसरकरजी आहेत, म्हणून चांगला होमवर्क करून तिथे 3 तारखेला जायचं आहे. रोज माहिती घेतोय आणि ती जी माहिती जे मिळते आहे ती धक्कादायक आहे, जिल्ह्याच्या हिताची नाही. पण ती इथे सांगणार नाही. मी जिल्हा नियोजन बैठकीमध्ये त्याच्यावर तोडगा काढण्यावर आम्ही सगळेजण लक्ष घालतो. या जिल्ह्याला ज्या पद्धतीने सन्मान्य राणे साहेबांनी 2014 पर्यंत, काही जुने जाणकार पत्रकार इथे आहेत ते सांगू शकतात, राज्याच्या यादीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला दरडोई उत्पन्नामध्ये राणे साहेबांनी पहिल्या 5 क्रमांकामध्ये आणून ठेवलेलं, पहिल्या 5 मध्ये. आणि मग 10 वर्षाचा प्रवास आणि आता ज्या पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काही जे आकडे नजरेसमोर येत आहेत त्या गोष्टी बदलायच्या आहेत. आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी निगडीत आहेत जे निलेश साहेबांनी उल्लेख केला. म्हणजे विकास कामं ज्या वर्षी आपण चालू करतो त्याला अगर वर्ष लागत असतील, त्याचा इस्टिमेट वाढत असेल, लोकांना त्या संबंधित आंदोलन करायला लागत असेल, तर लोकप्रतिनिधी आणि सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने अपयशी असू. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देईन. निलेश साहेबांचा मतदारसंघ आहे, इथे प्रत्येक अधिकाऱ्यांनी विचारपूर्वक काम करायला पाहिजे. जे निवेदन येतील, जे आदेश येतील ते वेळेत योग्य पद्धतीने पूर्ण झालं पाहिजे, असे जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून तुम्हाला इथे मी सांगून जा. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी आणि नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान सावंतवाडी आयोजित लोकनेते नामदार स्वर्गीय भालचंद्र अनंत तथा भाईसाहेब सावंत यांच्या 101व्या जयंतीनिमित्त अर्धाकृती पुतळा अनावरण आणि स्मरणिका प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आलाय. 4 फेब्रुवारीला सावंतवाडी इथं हा सोहळा संपन्न होणार आहे. दिग्गज मान्यवर या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकास सावंत यांनी दिली आहे. खरं तर ही 101वी जयंती म्हणजे 100 वर्ष पूर्तीच्या नंतरची जयंती आहे आणि या निमित्ताने भाईसाहेब सावंत प्रेमी मंडळी आणि भाईसाहेबांशी संबंधित आमच्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की भाईसाहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा ओळख हे नवीन पिढीला व्हावी, यासाठी कुठेतरी ठेवा जपला गेला पाहिजे. त्यातून स्मारक उभारणी हा प्रकार एक आहेच आहे, परंतु या स्मारक उभारणीमध्ये ज्या ठिकाणी शासकीय इतमामामध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले गेले ते समाधीस्थळ इथे अर्धाकृती पुतळा उभारणं आणि स्मरणिका प्रकाशन करून त्यांच्या आठवणींना उजाळा देणं, त्यानिमित्ताने काही निधी संकलित करून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना पुढच्या शिक्षणासाठी सहाय्यभूत व्हावं म्हणून सुद्धा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. याला आदरणीय नारायणराव राणेसाहेबांसह पालकमंत्री नितेशजी, माजी गृहराज्यमंत्री सतेजजी पाटील, त्यानंतर रवींद्रजी चव्हाण साहेबांनाही आम्ही रिक्वेस्ट केली आहे, तेही येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर इतर मान्यवर मंडळींमध्ये अगदी विनायक राऊतांसह आम्ही माजी आमदार या जिल्ह्यातले आणि रत्नागिरी जिल्ह्यातले गोविंदराव निकम जे खासदार होते, ज्यांनी भाईसाहेबांबरोबर काम केलं, त्यांचे चिरंजीव आमदार शेखर निकम किंवा तानाजीराव चोरगे रत्नागिरी जिल्हा बँकेचे, जयंतराव पाटील रायगड जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार, अशा दिग्गज मंडळींनी या ठिकाणी येण्याचं कबूल केलं आहे आणि ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी येऊन भाईसाहेब सावंत मित्रमंडळींना संबोधित करतील. सिंधुदुर्ग पोलीस यांच्या वतीनं ग्रामसंवाद कार्यक्रमाचं वैभववाडी तालुक्यातील सांगुळवाडी इथं आयोजन केलं होतं. पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी थेट जनतेशी संवाद साधला. येथील कार्यक्रमात काय म्हणालेत अग्रवाल, पाहूया. तसं बघितले तर पोलिसांना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक नागरिकांशी संवाद साधणे, त्यांच्याशी वेळोवेळी भेटी देणे, त्यांच्याशी जे काही अडचणी आहेत ते त्यांच्या कर्तव्याचा पार्ट आहे. पण यामध्ये ते चांगल्या प्रकारे नियोजनबद्ध पद्धतीने झालं पाहिजे. त्यामुळे आम्ही जानेवारी महिन्यामध्ये ग्रामसंवाद उपक्रम, त्यामध्ये
सर्व गावांना काही ठिकाणी SP, काही ठिकाणी ॲडिशनल SP, काही ठिकाणी DYSP, काही ठिकाणी ठाणेदार आणि काही ठिकाणी दुय्यम अधिकारी असा भेट देऊन त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना त्यामध्ये निमंत्रित करून सर्व इतर विभागाचे जे ग्राम स्तरावरचे पदाधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, पोलीस पाटील आहेत, कोतवाल आहेत, स्थानिक विद्यालयाचे शिक्षकगण आहेत, तिथले स्थानिक डॉक्टर आहेत, त्यांना तिथे इन्व्हाइट करून त्यामध्ये आपले जे माजी काही पोलीस अधिकारी, काही माजी सैनिक असे आहेत त्यांना पण त्यामध्ये इन्व्हाइट करून एक ग्रामस्तरावर जे काही गावाची अडीअडचणी आहेत किंवा जर काही समस्या नाही तरी ग्रामस्तरावर सुरक्षेसंदर्भात इतर गोष्टी संदर्भात एक चर्चा झाली पाहिजे आणि काही गावामध्ये सकारात्मक बदल होईल, त्यामध्ये काही चर्चेतून काही चांगला मार्ग निघेल हा या ग्रामसभा उपक्रमाचा हेतू आहे. जो आपण प्रथम टप्पा 9 जानेवारी ते 23 तारखेपर्यंत असा 15 दिवसाचा आपण एक प्रथम टप्पा त्यामध्ये पार पडला. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांकडून एकूण 287 गावामध्ये त्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये भेट देण्यात आली. जवळपास 10 ते 11 हजार नागरिकांशी आम्ही प्रत्यक्ष संवाद साधला. त्या व्यतिरिक्त काही माजी सैनिक, माजी पोलीस अधिकारी, इतर विभागाचे अधिकारी, कर्मचारी असं त्यामध्ये उपस्थित होते. त्यामध्ये काही ठिकाणी अशा प्रकारे व्हिडिओ दाखवून, काही ठिकाणी लोकल विद्यार्थी यांना सामील करून पथनाट्य वगैरे करून आणि त्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे त्यामध्ये जनजागृतीचे अभियान पण त्यामध्ये आम्ही हाती घेतले. जे आता काही जवळपास आता जे 287 गाव वगळून जे काही गाव राहिलेले आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आता आम्ही आजपासून 15 तारखेपर्यंत एक ग्रामसभा उपक्रमाचा दुसरा टप्पा आपण हाती घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आज आपण ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून करतो. आपण बघितले तो गाव स्तरावर तसा काही प्रॉब्लेम घडला, सपोज काही गुन्हा घडला किंवा काही छोटा मोठा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण आला तेव्हा पोलीस संपर्क करतात किंवा ग्रामस्थांकडून पोलिसांना संपर्क केला जातो. पण मला वाटतं की हे जो संवाद आहे ते शांतीच्या काळामध्ये आता काही नाही तरी आपण संवाद साधतो आणि एक चांगल्या वातावरणात आपण संवाद साधतो. काही गोष्टीची घाई नाहीये, काही असे अर्जन्सी नाहीये, तरी आपण काय केला पाहिजे लॉंग टर्म मध्ये आपल्याला उपयोगी होईल. चाहे ते सुरक्षा संदर्भात आहेत किंवा गावाची काही किरकोळ समस्या आहे, काही वादविवाद आहेत. बरेच वेळा आपण बघतो जसे आता या गावाची लोकसंख्या जवळपास 1000 आहे. 2-3 माणसे असतात जे काही दारूचा धंदा करतात किंवा काही अंमली पदार्थांचा करतात किंवा गावामध्ये काही मानपानावरून वाद आहेत, कोणाची काही शेती किंवा त्या प्रॉपर्टीवरून वाद आहेत आणि त्यावरून थोडासा गावाचा वातावरण खराब होतो. जे काही कारवाई करण्यासारखे मुद्दे आहेत त्यामध्ये पोलिसांकडून कारवाई झाली पाहिजे. जे काही समोपचाराने मुद्दे सॉल्व्ह करता येईल ते समोपचाराने सॉल्व्ह झाले पाहिजे. जे गाव स्तरावरची यंत्रणा आहे, चाहे ते पोलीस पाटील आहे, कोतवाल आहे, तलाठी आहे, त्यांची पण यामध्ये आम्ही मदत घेतो आणि अशा प्रकारे आपल्या गावामध्ये सर्व लोकांना तसं बघितलं तर हा गाव जसं जे प्रस्तावक महोदय होते त्यांनी सांगितले की हा गाव तसा काही जसं वादावादीचा प्रश्न नाही आहे, खूप शांतिप्रिय गाव आहे. तरी जसं आपण लॉंग टर्म साठी आपण काय केलं पाहिजे, सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून काय केलं पाहिजे, आपले जे पोलीस पाटील आहे किंवा तलाठी आहे त्यांचे कामासंदर्भात आपण ज्यामध्ये त्यांच्या कामामध्ये कशा प्रकारे आपण चांगला वृद्धी करू शकतो किंवा त्यांचे इम्प्रूव्हमेंट करू शकतो. पोलीस स्टेशनला जे बीटचे अंमलदार आहेत त्यांचा कशा प्रकारचं कामकाज आहे या संदर्भात आपण चर्चा करतो. मी जे बघितले की आता जेव्हा मी सांगितले की आता आपण दुसऱ्या टप्प्याची सुरुवात करतो, मी सांगितले कोणातरी एक रिमोट गावातून आपण परत सुरुवात करू आणि मला सांगितले की आपण सांगुळवाडी गाव आहे, चांगला गाव आहे, तिथून या प्रोग्रामची पण सुरुवात करू. आणि जेव्हा मी गावाची हिस्ट्री लोकांना विचारली की ते जास्ती रावराणे कुटुंब आहेत आणि ते मूळचे राजस्थानचे आहेत आणि ते महाराणा प्रताप यांचे वंशज किंवा त्यांचे तिथून ते इथे आलेले आहेत. मी पण राजस्थानचा आहे. बरेच लोकांनी आम्हाला सांगितले की तुम्हाला भेटून आम्हाला चांगले वाटले. तसंच मला पण आपण सर्व लोकांना भेटून खूप चांगला वाटले आणि असा चांगला मला अनुभवता याल याची संधी दिल्याबद्दल मी माझे सर्व सहकारी आणि आपण सर्व ग्रामस्थ यांचा मी मनापासून धन्यवाद करतो. यामध्ये जो महत्वाचं आहे की हे जो संवाद आहे, आता आपण जरी सिंबॉलिक करत असलो, मी इथे आलोय, आमचे सहकारी आले,
तर या संवाद खूप डे टू डे मध्ये राहायला पाहिजे. आपला जो काही पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी आहे किंवा बीटचे जे अंमलदार आहेत, पोलीस पाटील आहेत, यांच्याशी हे संवाद कायम स्वरूपाचा राहायला पाहिजे. जेव्हा काही आवश्यकता पडते तेव्हा आपण पोलिसांची आपण त्यांना कॉल करतो किंवा त्यांना माहिती देतो. पण मला वाटतं की आपण जे शांतीच्या काळामध्ये जे आपण संवाद साधतो ते खूप महत्वाचं आहे. आता मी एक आमचे खाली बसलो होतो, काही पत्रकार महोदयांशी पण माझी भेट झाली, काही जे जुने माजी सरकारी कर्मचारी आणि एक पोलीस अधिकाऱ्यांची पण भेट झाली आणि त्यांनी सांगितले की ते खूप मुले आहेत, ते बाहेर गेलेले आहेत, कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. चांगलं वाटतं की संदीप पाटील साहेबांनी त्या लोकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे की लोकल जे विद्यार्थी आहेत ते इथे शिक्षण घेत आहेत. तशा प्रकारची आपल्याला लोकांना नोकरीसाठी, तरुण वर्गाला नोकरीसाठी काही करता येईल, त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट कडून काही करता येईल सुरक्षात्मक वातावरणासाठी, किंवा जे कोणी इथे काही नोकरीसाठी काही करायला तयार आहेत त्यांना कसं सुरक्षात्मक आपल्याला वातावरण देता येईल त्याचे पण आपण प्रयत्न करू शकतो. सावंतवाडीचं मिलाग्रिस चर्च हे जिल्ह्यातील एक प्रमुख चर्च आहे. 1652ला ते बांधलं गेलं असून ते नादुरुस्त झाल्यानं दुरुस्ती करण्याची गरज होती. त्यानुसार नवीन बांधकामास सुरुवात करण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील हे मदर चर्च म्हणून घोषित झालंय. या चर्चसाठी आर्थिक सहकार्याची गरज असून सर्व धर्मियांनी या ऐतिहासिक वास्तूसाठी हातभार लावावा, आर्थिक आणि साहित्य रूपात ही मदत करावी असं आवाहन पॅरिश प्रिस्ट फादर मिलेट डिसोजा यांनी केलंय. पत्रकार परिषदेचा उद्देश हा आहे की आमचं मिलाग्रिस चर्च सावंतवाडी हे पहिलं चर्च ह्या सिंधुदुर्गाचं आहे आणि ते म्हणजे 1652 सालाला सुरू झालं आणि ते वरच्या जाग्यावर होतं आणि ते नादुरुस्त झालं होतं. त्यामुळे ते रेनोव्हेट म्हणजे दुरुस्ती करण्याची गरज होती आणि म्हणून आम्ही ते आता दुरुस्ती केलं आणि सगळ्या लोकांना पाहिजे आहे ते वरतीच झालं पाहिजे आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे आम्ही सगळे बिशप फादर्स जे ट्रस्टी आहेत त्यांनी ठरवलं की लोकांना जे पाहिजे आहे तसं करावं आणि तसं आम्ही डिसिजन घेऊन ह्या चर्चला सुरुवात केली. हां ओके, म्हणजे थोडक्यात बोलू का सगळं? ओके. काय तुमचा उद्देश आहे किती लोक आता आम्ही ओके होय आता आम्ही हे चर्चला सुरुवात केलं. पहिलं प्रोसिजर म्हणजे परमिशन घ्यावं लागतं. ते परमिशन आपण नगरपालिकापासून ते मंत्रालयापर्यंत पूर्ण केलं आणि आम्हाला सगळं परमिशन पूर्ण भेटलं. ते परमिशन प्रोसिजर करताना ऑलमोस्ट 2 वर्ष आम्हाला लागली. 2 वर्ष करून आम्ही आता ऑलमोस्ट 1.5 वर्ष होत आलं हे काम सुरू आहे. म्हणजे ती 2 वर्ष आणि आता 1.5 वर्ष हे आहे आणि मोठं चर्च असल्या कारणाने सिंधुदुर्गाचं हे सगळ्यात मोठं चर्च आहे आणि आता ज्यावेळी ते पुणा डायसिसच्या अंडर होतं त्यावेळेला पुणा डायसिस होतं, त्यामुळे आता ते सपरेट झालं 2005मध्ये. 2005मधून सपरेट झाल्यावर डायसिस सपरेट झाली. त्याचं सिंधुदुर्गाचे बिशप म्हणून नेमणूक झाली आणि ते बिशप ऑल्विन बरेटो असं. आता त्याबरोबर सिंधुदुर्गाचं मेन चर्च कुठचं असलं पाहिजे, ज्याची लोकसंख्या जास्त असते, ते म्हणजे सावंतवाडीचं चर्च. मिलाग्रिस चर्च सावंतवाडी म्हणून डिक्लेअर झालं आणि त्याचं नाव मिलाग्रिस कथिड्रल, म्हणजे त्याच्या पुढचं मानांकन त्याला भेटलं. हे पोपने ते पुढचं मानांकन दिलं. मिलाग्रिस चर्च म्हणून मिलाग्रिस कथिड्रल असं झालं. कॅथीड्रल म्हटल्यावर एक सगळ्या चर्चची आई, मदर ऑफ दिस चर्च, मदर चर्च, मेन चर्च, मदर चर्च. शब्द व्यवस्थित सांगा. हां, कॅथीड्रल ते मला इंग्लिशमधून कॅथीड्रल, मदर चर्च. आता हे चर्च ज्यावेळी डिक्लेअर झालं आणि आम्ही आत्ता हे सुरू केलं. लोकांची इच्छा पूर्वीपासून होती की ते वरती व्हावं म्हणून, परंतु काही कारणास्तव ते करता आलं नाही. पण आता योग्य वेळ आली आणि लोकांना ते पाहिजे आणि देवाची इच्छा होती की ते वरती व्हावं आणि ते आता आम्ही सुरू केलं. आता ते सुरू करताना ऑलमोस्ट आता सुरू केल्यावर बांधायला आम्हाला बेसमेंटची गरज असते, सगळं परमिशन पाहिजे. अंडर पार्किंग वगैरे आहे, त्यामध्ये ऑलमोस्ट 30 कार
आणि 1 ते 60 टू व्हीलर इतकं पार्किंगची मोठी व्यवस्था आहे. आणि त्याच्यावरती जे आहे ते ग्राउंड फ्लोअर आहे, त्याच्यावरती चर्च असणार. आणि चर्च आम्ही थोडंसं युनिक केलेलं आहे, म्हणजे टी शेपमध्ये असणार. इकडे आहे, परत मागच्या बाजूला मोठा असा अल्तर असणार, समोर असं परत इकडे वरती बाल्कनी, ह्या साईडला बाल्कनी, समोर बाल्कनी. म्हणजे टोटल ऑलमोस्ट 1200 ते 1500 लोक बसणार इतकं मोठं ते चर्च होणार. 1200 ते 1500 लोक बसण्यासारखं चर्च होणार आहे. आणि आता हे चर्च बांधण्यासाठी आम्हाला आमच्या लोकांना अगोदर बोलावून विचारावं लागलं, लोकांची इच्छा घ्यावी लागली आणि त्यासाठी फायनान्शियल आर्थिक चणचण होणार. आता त्याचं बजेट बघितलं तर ऑलमोस्ट 12 ते 15 करोडपर्यंत आहे, 12 ते 15 करोडपर्यंत. आता इतकं बजेट मोठं पूर्ण करण्यासाठी आम्हाला पण थोडंसं कठीण होतं आपल्या लोकांना, सावंतवाडीच्या. म्हणून आम्ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांना पण निमंत्रण दिलं आणि त्यांना आवाहन केलं की तुम्ही पण आम्हाला थोडं होत असेल तर फुलाची पाकळी ह्या रूपाने तुम्ही आम्हाला मदत करा. आणि त्यांनी आम्हाला तशी मदत करायला थोडंसं हातभार लावला. पण जास्त हातभार हा सावंतवाडीच्या आमच्या लोकांकडून आम्हाला भेटतो. आणि त्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचं जितकं होत तितकं तुम्ही आम्हाला दिलं तर त्याचं बजेट पूर्ण होईल. आणि आम्ही इकडे तिकडे परत आम्ही फिरतो, पण दुसऱ्या या ठिकाणी जातो आणि कुठे जातो वगैरे. आणि आता हे पूर्ण होऊन हे आता चालू आहे. 1 मार्च ते एप्रिल एंडपर्यंत आम्हाला पूर्ण स्लॅब वगैरे पुरं केलं पाहिजे. आणि एक पुढच्या मेला न ह्या 2026 मे ह्याचं आम्हाला त्याचं उद्घाटन करणार आहोत. म्हणजे एक साधारण आतापासून किती महिने राहिले, एक साधारण वर्ष तरी राहिलं, तोपर्यंत आम्हाला हे पूर्ण केलं पाहिजे. तर हे मोरालेस साधारण आम्हाला वाटतं त्याचे शॉर्टमध्ये त्याचं हे. आता आर्थिक अडचण आहे की कसं काय? आता आम्हाला आर्थिक अडचण आहेतच. आणि म्हणून तर आम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की सर्व धर्म जात आणि सगळ्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य करावं, हातभार लावावं, कारण हे देवाचं कार्य आहे. आणि आम्ही त्यांच्याकडे आवाहन करतो की फुलाची पाकळी त्यांनी आम्हाला द्यावी. आता ऑलमोस्ट अर्धपर्यंत आमचं झालेलं आहे, अजून अर्ध आहे. आता सुरुवातीला बरेच लोक देतात फटाफट. आता थोडंसं स्लो झालं. सुरुवातीला थोडंसं जोम होता, पण आता काम दिसायला लागल्यावर लोक पण द्यायला थोडे असे जे धन पुढे येत आहेत. बरेच लोक असे पुढे येत आहेत. आणि देवाचं कार्य आहे, त्याच्यामध्ये काही कमी पडणार नाही हे आमचा विश्वास आहे. आता किती वर्गणी जमली आणि आता पाहिजे किती? होय, आता अजून तरी 7 करोडपर्यंत अजून पाहिजे. आता 6पर्यंत झालं, एक 7 करोडपर्यंत अजून पाहिजे. म्हणजे 12 ते 15पर्यंत जाणारच, कारण आता भरपूर परत GST हे ते सगळं आहे त्याच्यामध्ये. किमती वाढल्या, मटेरियल वाढलं, त्याला परत GST वगैरे असते. काय आहे की आर्थिकदृष्ट्या आम्हाला थोडंसं कसं सहकार्य भेटेल, हे असं माध्यमातून आम्हाला कसं लोकांपर्यंत पोचता येईल ह्याच्यावर थोडासा आम्ही भर द्यायचा प्रयत्न करतो. मदत केली तर कुठच्या नंबरला किंवा काय ते कसं हां, त्याचं अकाउंट डिटेल आम्ही अपील केलेले आहेत, अपील छापलेले आहेत, ते आपल्याकडे आहेत. अपील छापलेले, त्याच्यावर अकाउंट डिटेल दिलेलं आहे. मग लोक जे कोण देणारे असतात ते डायरेक्ट पाठवतात किंवा आमच्याकडे ऑफिसमध्ये येऊन देतात. आणि ते दिल्यावर मग आम्ही त्यांना पावती देतो. होय, त्याची पावती देतो. त्याचं ऑडिट पण होतं. वर्षाला आमचं मार्च एंडला ऑडिट होतं. आता पण ह्या मार्चला परत दुसरं ऑडिट दिली पाहिजे की साहित्य स्वरूपात पण दिली. थिंग्स इन काइंड ना, लाईक चिरा म्हणा, वाळू म्हणा, खडी म्हणा, सिमेंट म्हणा, किंवा कुठचे दरवाजे किंवा खिडक्या किंवा ग्रेनाईट म्हणा किंवा टाईल्स लागतील त्या वगैरे अशा वस्तू रूपात जरी आम्हाला दिलं तरी चालतं. देवगड दाभोळे इथं माघी गणेश जयंतीनिमित्त येथील प्रसिद्ध असलेल्या श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरात भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन सिंधुदुर्ग यांच्यात वेतन करार झालाय. याचा नेमका कोणता फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे याबाबतची माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आजच्या सगळ्याच कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भातली चार्टर्ड डिमांड संदर्भातला आजचा जो करार आहे, आज जो करार होतो आहे हा 3 वर्ष 9 महिन्याच्या कालावधीसाठीचा या ठिकाणी करार होतो आहे. या कराराच्या अनुषंगाने जवळपास 444 कर्मचाऱ्यांना या कराराचा लाभ मिळणार आहे आणि त्याचबरोबर या कराराचे अंमलबजावणी ही 1/10/23 ते 31/1/25 या कालावधीतल्या फरकाची रक्कम सुद्धा त्यांना पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून दिली जाणार. ही वाढ जी आहे ही साधारण प्रत्यक्ष वाढ 1,65,44,000 रुपयाची वाढ या ठिकाणी दिलेली आहे आणि अप्रत्यक्ष वाढ ही 1,36,19,000 एवढ्या रुपयाची वाढ या कर्मचाऱ्यांच्या साठी दिलेली आहे. त्याचप्रमाणे श्रेणीनिहाय साधारणतः 2,731 रुपयापासून 11,801 रुपयापर्यंतची पगारवाढ या ठिकाणी कर्मचाऱ्यांना या कराराच्या माध्यमातून मिळणार आहे. सरासरी पगारवाढीच्या 6.31% एवढी पगारवाढ या कराराच्या माध्यमातून सगळ्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर रजेंचे दिवस उपभोगण्याच्या संदर्भात असतील, त्यांना कुटुंबियांसोबत सहलीचा आनंद घेण्यासाठीचे भत्ता असेल, त्याच्याशिवाय कॅशियर, शिपाई यांच्या मासिक भत्त्यामधली वाढ असेल, ड्रायव्हरला व्हील अलाउन्स असेल त्याच्यामधली वाढ असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संदर्भातल्या ज्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या या ठिकाणी चर्चेअंती पूर्ण करण्यात आलेल्या आहेत आणि आज आपण या ठिकाणी करार या माध्यमातून लागू करतो. 1 एप्रिलपासनं आपल्या बँकेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला एक युनिफॉर्म सुद्धा देण्याचा निर्णय या निमित्ताने घेण्यात आलेला आहे आणि तो युनिफॉर्मचा सगळा खर्च हा बँकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि शिपायापासनं सीओम पर्यंत प्रत्येकाला एक युनिफॉर्म त्या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून दिला जातो आणि अशा प्रकारे बँकेच्या कर्मचाऱ्यांची बढती प्रक्रिया असेल, बदली प्रक्रिया असेल, अनुकंपा धोरण असेल, या संदर्भातली चर्चा करून नवीन पॉलिसी सुद्धा या निमित्ताने आपण लागू केलेल्या आहे आणि म्हणून रजा कालावधी असेल किंवा एखादा कर्मचारी आजारी पडला तर त्याच्यासाठी इन्शुरन्स असेल, या सगळ्याच्याच अनुषंगाने आवश्यक त्या सगळ्या बाबी या कराराच्या माध्यमातून या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत आणि म्हणून या करारासाठी मी मनापासून सगळ्या युनियनच्या त्यांच्या पदाधिकारी, कर्मचारी, अधिकारी यांना सुद्धा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि खास करून बँकेच्या आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो की तुम्हाला इतकी चांगली पगारवाढ मॅनेजमेंटच्या माध्यमातून दिलेली आहे. सगळ्या मागण्या मान्य करण्यासाठी खास करून साहेब आतापर्यंत 3ऱ्यांदा या ठिकाणी आलेत आणि त्यांनी शेवटपर्यंत प्रत्येक मुद्दा त्या ठिकाणी आमच्याबरोबर लावून धरला. शेवटच्या परवाच्या बैठकीमध्ये आदरणीय नितेश साहेब त्यांची चर्चा येतानाच झालेली होती वाटेत आणि त्यानंतर इथे एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये त्यांनी सुद्धा आम्हाला खूप चांगल्या काही मुद्द्यांवर मार्गदर्शन केलं. बढती प्रक्रियेच्या संदर्भातले काही मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केले, आम्हाला समजावून सांगितले, त्या पॉलिसीमधले काही बदल सांगितले आणि या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्हा बँकेचा कारभार या पुढच्या काळामध्ये अधिक वेगवान आणि गतिशील होण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रत्येक कर्मचारी हा सुखी समाधानी असला पाहिजे याच्यासाठी या सगळ्या कराराच्या माध्यमातून आपण योग्य ते निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन सिंधुदुर्ग यांच्यात वेतन करार झालाय. यानंतर मंत्री नितेश राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. प्रामुख्याने सन्मान्य अडसूळ साहेबांचं मी मनापासून आभार मानेन. मी स्वतः काही वर्षापासून कामगार युनियनचं अध्यक्षपद कसं असतं याचा अनुभव मी घेतलेला आहे. सन्मान्य राणे साहेबांचे महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेचा मी अध्यक्ष आहे आणि म्हणून ते ज्या खुर्चीवर बसलेले आहेत त्या खुर्चीवर बसून काम करणं तसं सोपं नाही, पण अडसूळ साहेब एक अनुभवी नेते आहेत. महाराष्ट्र आणि देशामध्ये त्यांनी काम मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे
आणि आमच्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना ती नाळ ते चांगल्या पद्धतीने ते ओळखतात. आणि म्हणून जेव्हा जेव्हा हा विषय आमच्या दळवीजींनी आणि अन्य माझ्या संचालक सहकार्याने आमच्या समोर मांडला, मी एवढंच सांगितलं की शेवटी कर्मचारी आमच्या बँकेचा कणा आहे आणि ते समाधानी असतील, ते खुश असतील तर बँक आपण निश्चित पद्धतीने मोठी करू शकतो. आणि म्हणून आपण त्यांना ताकद देणं, आपण त्यांच्या बरोबर उभं राहणं आणि त्यांच्या भविष्याला आकार देणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. शेवटी कर्मचारी समाधानी असेल तर बँक पण त्याच गतिमान पद्धतीने पुढे जाते, वाढते. आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा जो करार झालेला आहे तो सगळ्यांच्या सर्व समितीने अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आज इथे करार होतो आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं की मी माझ्या कारकिर्दीमध्ये असा एक चांगला करार होऊ शकला. याही पुढे याच्यापेक्षाही चांगला करार होईल अशी ग्वाही मी माझ्या कर्मचारी वर्गांना देतो. 5 वर्षाचं स्थिर सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. आर्थिक परिस्थिती देशाची, राज्याची निश्चित पद्धतीने चांगली होत जाईल आणि मग त्याचा प्रतिबिंब तुम्हाला तुमच्या करारामध्ये दिसेल. आणि त्या दृष्टिकोनातून पावलं आमचे अडसूल साहेब पण टाकतील, आमचे चेअरमॅन साहेब पण टाकतील आणि अन्य माझे सर्व सहकारी टाकतील. आणि म्हणून या चार्टर्ड ऑफ डिमांडच्या अनुसार जे जे काही वाचायला नजरेसमोर आलं ते निश्चित पद्धतीने कर्मचाऱ्यांच्या फायदेशीर आहे. परत एकदा आमच्या अडसूल साहेबांचा मनापासून मी आभार मानेन. जसं दळवीजींनी म्हटले की 3दा ते स्वतः इथे आलेले आहे. म्हणून एक प्रमुख म्हणून, कामगार या संघटनेचे प्रमुख म्हणून ते एवढी काळजी घेतात आणि 3 मधून 2दा तर मला फ्लाईटमध्ये भेटलेले आहेत. आणि साहेबांना त्यावेळी आवर्जून विचारलं, साहेब बोलले की तुमच्या तिथे चाललेलो आहे आणि असा असा विषय आहे. आणि म्हणून जेव्हा एवढा मोठा नेता, जेव्हा अनुभवी नेता जेव्हा एवढे प्रयत्न करतोय, आपल्या सगळ्यांचं काम असतं की आपण ही त्यांना साथ दिली पाहिजे. आणि म्हणून मी दळवीजींनी सांगितलं की आपण अडसूल साहेबांचा मान ठेवला पाहिजे. आणि मला वाटतं एक चांगला दिवस आज आमच्या कर्मचाऱ्यांच्या जीवनात आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे येऊ शकला. मी परत एकदा मी अडसूल साहेबांचा आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि आमच्या सर्वच कर्मचाऱ्यांचं मनापासून तुम्हाला अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. अलीकडे हत्तींचा वस्तीत, शेतीत, बागायतीत येऊन नासधूस करण्याचं प्रमाण वाढलंय. याता जाता दोडामार्गातील मोर्लेत पिल्लांसह हत्तींचा कळप दिसला. यामुळे आता हत्तींची संख्याही वाढली आहे. पाहूया. तिलारी धरणाचा कालवा 24 जानेवारीला फुटल्यानं उत्तर गोव्याला जाणारे कालव्याचं पाणी बंद करण्यात आलंय. कालव्याचं पाणी बंद केल्यामुळे याचा फटका अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना बसलाय. त्यामुळे साटेली भेडशेतील संतप्त शेतकरी महिलांनी तिलारी येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाला भेट देत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. एक्झिक्युटिव्हशी किंवा साहेबांशी फोन लावून बोला. नंबर देते साहेब इथे बघू सर. पण इकडे साईडवर असतं. साईडवर इथे यायचं आहे. नंतर बोला नाही का हे? सांगा नाही ना. हा नंतर इथे येऊन नाही येऊ शकतो. साहेब येतात का विचारा. आपल्यापेक्षा गोव्याला प्यायचं पाण्याचं बरोबर असा यांना विचारा की मागचं काम हे झालं पाहिजे उभाच आहे इथं.
सावंतवाडी शहरात वाढते अपघात आणि गतिरोधकांवर नसलेले पट्टे बघता सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं अभिनव उपक्रम राबवलाय. शहरातील तब्बल 25 गतिरोधकांना पट्टे मारण्यात आलेत. तसेच ज्या भागात खडीमुळे अपघात होत आहेत तिथंही स्वच्छता करण्यात आली आहे. शुक्रवारी रात्री हा उपक्रम सावंतवाडी शहरात राबवण्यात आला. शहरातील तब्बल 25 गतिरोधकांना पट्टे मारण्यात आले. तसेच ज्या भागात खडीमुळे अपघात होत होते तिथंही स्वच्छता करण्यात आली. या उपक्रमासाठी सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, समीरा खलील, सुजय सावंत, आमीन खलील, युवराज राऊळ, गौरव राजपूत तसेच या उपक्रमासाठी विशेष सहकार्य करणारे पेंटर, सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते लक्ष्मण कदम, पेंटर मंगेश सावंत यांनी विशेष योगदान दिलं. या उपक्रमात सामाजिक कार्यकर्ते देव्या सूर्याची, अजय गोंदावळे, संदीप निवळे, प्रथमेश प्रभू, सुशील चौगुले, संजय वरेरकर, गजानन बांदेकर, नीरज देसाई, निखिल मोरजकर, प्रशांत मोरजकर यांनी सहभाग घेतला. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. अखेर वराड आणि सोनवडे वासियांची प्रतीक्षा संपली आहे. मालवण तालुक्यातील वराड आणि कुडाळ तालुक्यातील सोनवडे गाव जोडणारे बहुचर्चित पुलाचं लोकार्पण पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, शिवसेना उपनेते संजय आंग्रे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपजिल्हा प्रमुख आनंद शिरवलकर, वराड सरपंच शलाका रावले, सोनवडे सरपंच पूर्वी सावंतुरी, जिल्हा बँक संचालक व्हिक्टर डॉन्टस, कुडाळ नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दीपलक्ष्मी पडते, अशोक सावंत, काका कुडाळकर, मालवण माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, शिवसेना महिला प्रमुख वर्षा कुडाळकर, बाळा चिंदरकर, विश्वास गावकर, गटविकास अधिकारी वासुदेव नाईक, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता धनंजय भोसले, श्रीमती काळे, संतोष साटविलकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी वराड आणि सोनवडे गावातील जमीन दान करणाऱ्या ग्रामस्थांचा देखील सत्कार करण्यात आला. सदर पुलाचे काम प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 1 मध्ये मंजूर झालं असून सदर पुलाची लांबी एकूण 120 मीटर आहे. त्यामध्ये 50 मीटरचा मधला एक गाळा आहे आणि 2 गाळे 35 मीटरचे आहेत. या पुलाचं एक वैशिष्ट्य असं आहे सर की मधला 50 मीटरचा गाळा आणि उंची जी 13 मीटर नौदलाला जी लागते, एखादं मोठी नौका वेळ पडली तर जावी, तसा आपण या पुलाला नौदलाकडे मंजूर करून तशा प्रकारचा पूल बांधलेला आहे. आणि त्याला तसे जे फेंडर्स वगैरे लागतात त्या अरेंजमेंट आपण खालच्या कॅपला केलेले आहेत. हे या पुलाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. पुलाची रुंदी 7.5 मीटर असून ती तसेच पुलाचे बांधकाम झाल्यामुळे कट्टा, पेंडूर, मालवण व कुडाळ या सर्व गावातील लोकांना जवळचा मार्ग निर्माण झाला आहे. 1957 साली दादांनी हे पूल मंजूर केलेलं, पण काही तांत्रिक घडामोडींमुळे हे पूल नामंजूर झालं.
त्यानंतर जेव्हा आपल्या सर्वांचे लाडके दादा मुख्यमंत्री झाले, त्यानंतर 2013 साली हे पूल परत प्रस्तावित करण्यात आलं. 2018 साली या पुलाचं उद्घाटन झालं. वराड आणि सोनवडे पार आम्ही दोन्ही ग्रामस्थ एकत्र येऊन ठरवलं की या नदी पात्रात उपोषण करायचं. आणि निलेशजी साहेबांनी उपोषण काय करायला दिलं नाही, पत्र काढून होतं नाही तोपर्यंत साहेब इथे येऊन पोचले. जर सर्वात पहिली दखल आमची कोणी घेतलेली असेल तर निलेश साहेबांनी. आणि ते जागेवर येऊन पाहणी केल्याने ठेकेदाराला धारेवर धरलं नाही आणि त्यांनी सक्त आदेश दिले की लवकरात लवकर हे काम पूर्ण झालं पाहिजे. आणि साहेबांच्या सतत पाठपुराव्यामुळे या पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण झालं. आणि आज या सोहळ्याचे आपण याची दही याची डोळा सर्वजण साक्षीदार आहोत. 2012 आणि 13 मध्ये सन्मान्य राणे साहेब यांनी पुलाला मंजुरी दिली. 7.5 ते 8 कोटी रुपये त्यावेळी त्यांनी मंजूर केले. कारण वराडवासियांची सातत्याने, वराड सोनवडे वासियांची सातत्याने मागणी होती. आणि मागणी विचारात घेऊन राणे साहेबांनी, माझ्या माहितीप्रमाणे मालवणचं हे शेवटचं पूल म्हणजे राणे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा 5 पुलं या तालुक्यातली पूर्ण केली. महत्वाची म्हणजे गाव जोडणारी, त्याच्यात कारकर्ली असो, कालावल असो, बांदिवडे असो, बेळणे असो, आणि हे शेवटचं म्हणजे 6वं पूल वराड सोनवडे. काय योगायोग मला माहिती नाही. 5ही पुलांची उद्घाटन आणि मंजुरी राणे साहेबांनी केली आणि उद्घाटन सुद्धा राणे साहेबांच्याच हस्ते झालं. आणि हे 6वं पूल राणे साहेबांनी जन्माला घातलं, पण तो पूर्ण होत नव्हतं. आणि निलेशजी या ठिकाणी आले, कुडाळ मालवणचं ते कारभार पाहू लागले. सत्ता आपल्याकडे नव्हती. वराड सोनवडेवाल्यांनी उपोषणाचं अस्त्र बाहेर काढलं. त्यावेळी कुठलाही अधिकार नसताना एक आक्रमक अभ्यासू नेता म्हणून त्या ठिकाणी येऊन त्यांना शब्द घेऊन अधिकाऱ्यांना बोलून घेऊन या ठिकाणी पूल पूर्णत्वात नेण्यासाठी त्यांना सूचना दिल्या. आणि त्यामुळे ताबडतोब या पुलाकडे लक्ष देऊन डिपार्टमेंटने हे पूल पूर्ण करून घेतलं. आणि योगायोग असा 2024 मध्ये इलेक्शन झालं, निलेशजी आमदार झाले, नितेशजी मंत्री झाले. आणि 6व्या पुलाचं उद्घाटन सुद्धा राण्यांच्याच हस्ते, हे शेवटचं पूल आहे मालवणचं आणि ह्याचं सुद्धा नदी जोडतं उद्घाटन नितेशजी आणि निलेशजी यांच्या शुभ हस्ते झाले. 12-13 मंजूर झालेला पूल आज पूर्ण होतो आहे. एक तर वाट बघून आपण हा पूल मंजूर झालेला पूल आपण मान्य म्हणजे तयार झालेला आहे आणि तो आता आपण वापरायला सुरू करतो आहोत. म्हणजे इंतजार का फल है पण मिठा है असं म्हणायला हरकत नाही. आणि यासाठी वेळ यावी लागते. ती निलेश राणे आणि नितेश राणे मंत्री झाले आणि आमदार झाले म्हणूनच वेळ आली असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या शुभ हस्तेच हे पूल उदाहरण व्हायचं होतं म्हणून इतका वेळ थांबला असं म्हणायला हरकत नाही. आज अनेक वर्षानंतर हा कार्यक्रम वराड सोनवडे ब्रिजचा आज इकडे संपन्न होतोय, लोकार्पण होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. कार्यक्रमाची किंवा ह्या पुलासंदर्भातची जी माहिती आहे ती सन्मान्य भोसलेजी यांनी आपल्याला दिलेली आहे. मला काही गोष्टी सन्मान्य पालकमंत्री साहेबांना सांगायचे आहेत. साहेब, हा पूल 12-13ला सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून याची सुरुवात झाली, याचं नियोजन झालं. त्याच्यानंतर 2018 मध्ये सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर त्याच्यावरती ठेकेदार नेमण्यात आले आणि ठेकेदारांनी काम सुरू केलं. तेव्हा त्या ब्रिजचं एस्टिमेट होतं 8,30,00,000च्या जवळपास काहीतरी 2018 मध्ये. आज जर तुम्ही ब्रिजचं एस्टिमेट बघितलं तर ते 15.5 कोटीच्या आसपास काहीतरी आहे. 8,30,00,000 त्या 15.5 कोटी. कालावधी 2 वर्षाचा होता. 2018 ते 2020 मध्ये हा पूल पूर्ण करायचा होता. हे आपल्याला सगळ्यांना माहिती असावं म्हणून सांगतोय, अनेकांना आपल्याला माहित नसेल. 2 वर्षाचा कालावधी, 2 वर्षामध्ये हा ब्रिज पूर्ण करायचा होता. आज आपण 2025 मध्ये आहोत. जे आपण टेंडरच्या कंडिशन बघितल्या तर त्या टेंडरच्या कंडिशनमध्ये कॉन्ट्रॅक्टर पुरा पडतोय म्हणूनच त्याला टेंडर मिळालं, बरोबर ना?
काम बंद व्हायचं, डिपार्टमेंटला सांगण्यात यायचं की हे इक्विपमेंट माझ्याकडे नाही, अनेक वेळेला सांगण्यात यायचा पैसा माझ्याकडे नाही. 2 एक्सटेन्शन या ठेकेदाराला मिळाले, 2. दांडे साहेब ऐकून घ्या, तुमचं लक्ष नाही तुमच्या गावाकडे. दोन वेळा एक्सटेन्शन देण्यात आलं. 2 वेळा एक्सटेन्शन दिल्यानंतर इथे आम्ही जेव्हा पाहणी करायला आलो, ज्याचा उल्लेख आता सरपंच मॅडम यांनी केला, अनेक उपोषणाला गावातले ग्रामस्थ बसायच्या तयारीत होते. आम्ही तिकडे येऊन आम्ही त्यांना सांगायचा प्रयत्न केला, अधिकाऱ्यांना सांगायचा प्रयत्न केला की हे जे चाललंय ते चुकीचं चाललंय. जर ठेकेदाराची कुवत नव्हती तर त्या कंडिशन मध्ये तो ठेकेदार बसला कसा, काय म्हणून त्याला तिकडे त्या कंडिशन मध्ये बसवलं. 6 वर्ष सुरू झाला 12-13ला, ठीक आहे, तांत्रिक अडचणी आल्या, तांत्रिक अडचणीनंतर 4-5 वर्ष गेली. 2018ला ठेकेदार नेमण्यात आला. ठेकेदार नेमल्यानंतर आज आपण 7व्या वर्षात आहोत. माझं अनेकांनी इकडे काही लोकांनी ते कौतुक केलं, कौतुकास पात्रच नाही ह्या विषयामध्ये. पालकमंत्री साहेब, ज्या गोष्टींचा उल्लेख तुम्ही तुमच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये केला होता, चुकीच्या गोष्टी ह्या जिल्ह्यामध्ये चालू देणार नाही, ह्यात त्याच्यापैकी एक जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ही चुकीचीच झालेली आहे. अशा ठेकेदारांना या जिल्ह्यामध्ये थारा मिळता कामा नाही. कारण का असे एस्टिमेट कॉस्ट जर आपण वाढवायला गेलो, 8 कोटीचं काम जर 15 कोटीवर गेलं म्हणजे ऑलमोस्ट डबल झालं. डबल एस्टिमेट वाढलं, त्याच्यामध्ये रुंदी वाढली का, त्याच्यामध्ये उंची वाढली का? माझं अधिकाऱ्यांना काही म्हणणं नाही. आज नितेश राणे पहिल्यांदा माझ्या मतदारसंघामध्ये एका उद्घाटनासाठी माझ्या पहिल्याच कार्यक्रमाला आले असल्यामुळे मी सगळंच काढणार नाही, पण लक्षात ठेवा, माझं लक्ष आहे, मी सोडणार देखील नाही. मी सोडणार नाही. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. अशा लोकांना ब्लॅकलिस्टच केलं पाहिजे. मी अनेक वेळेला या अधिकाऱ्यांना सांगतोय, पालकमंत्री साहेब, कलेक्टर साहेब आज या व्यासपीठावर आहे, साहेब अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्टच केलं पाहिजे. आज अतिशय एक महत्वाच्या पुलाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. आत्ताच काही वेळा अगोदर सन्मान्य निलेशजी आणि माझ्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते ह्या पुलाचं लोकार्पण झालेलं आहे, हे मी सर्वप्रथम इथे जाहीर करतो. तसं म्हटलं तर हे सगळे कार्यक्रम अडचणीचे असतात. पालकमंत्री झालो खरा, मंत्री झालो खरा, पण अशा कार्यक्रमामध्ये मोठ्या भावाच्या नंतर बोलावं हे फार अडचणीचं असतं. कधी या खुर्चीवर बसून बघा, मग माझ्या भावना चांगल्या कळतील. पण निलेश साहेबांनी आणि आमच्या दत्ता सावंतजींनी आणि अन्य मान्यवरांनी या पुलाचा एकंदरीत पूर्ण प्रवास आपल्या समोर मांडलेला आहे. पूल कसा झाला, का उशीर झाला, कोणामुळे झाला, या सगळ्या बाबतीची माहिती आपल्या समोर मांडलेली आहे. निलेश साहेबांनी काही विषयाबद्दल प्रकाश टाकला आणि प्रशासन म्हणून, सरकार म्हणून आमच्या खांद्यावर काही जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत. मी माझ्या पहिल्याच बैठकीमध्ये प्रशासनाशी बोलत असताना अनिल पाटीलजी असतील, रावळेजी असतील, त्यांनी निलेश राणे साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर आता त्यांना माझ्या पहिल्या बैठकीचे सगळे शब्द परत आठवले असतील की मी ह्याच गोष्टी त्यांना बोललेलो की बाबा जिल्ह्याच्या प्रशासनाने, सरकार म्हणून आपण काय काय गोष्टी करायला पाहिजे, कुठल्या गोष्टीवर लक्ष घातलं पाहिजे, याची सगळी माहिती निलेशजीने आपल्या शब्दात या पुलाच्या निमित्ताने दिलेली आहे. खरं म्हटलं तर तुम्हाला सांगू ना, ह्या पायगुणाचा विषय असतो. आता 10 वर्ष, एवढं वर्ष हा पूल बनत नव्हता.
कदाचित निलेश साहेबांना आमदार बनण्यासाठी काही गोष्टी थांबल्या होत्या आणि निलेश साहेब आमदार झाले आणि बघा लगेच पूल बनला आणि सगळ्या गोष्टी व्हायला सुरू झालेल्या आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. उद्धव ठाकरे चपट्या पायाचे मुख्यमंत्री, मंत्री नितेश राणेंचा टोला. डीपीडीसीत होमवर्क करून या, मंत्री नितेश राणेंचा इशारा. आणि शेतकरी महिलांनी पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.